कंटाळा आलाय. कंटाळा आलाय. आत्ता सादिक बायला फोन लावता आणि गंमत बघ. का? बघ तू गंमत. स्पीकर आपले सदस्य आपलं जेवण येऊ. सदस्य जेवण सलाम सादिक बाय. हा वालेकुम सलाम. बोल. अहो ते कोकणी शादीवालं अमनबाई त्यांचा कॅलेंडर आला ना तुमच्याकडं. हे काय हातातच वाटायला चाललाय. मग माझी एक हेल्प करा ना. हा बोल ना. अहो जरा कॅलेंडरला बघून सांगा 26 जानेवारी केव्हा आहे. 26 जानेवारी किती तारखेला आहे? 26 जानेवारी 26 तारखेला आहे. शाने येडा बनवण्याचं काय? भैवली फाट्या साले थांब. तू खयच थांब मला माहिती येडा बनवून आपल्याला.